सुझुकी टू व्हीलरची धमाकेदार समर ऑफर। उन्हाळ्याच्या सुट्टीत प्रवासाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी श्री विनायक सुझुकी घेऊन आले आहेत। सुझुकीच्या सर्व गाड्यांवर आतापर्यंतच्या सर्वात भारी डील्स। संपर्क 94 23 98 97 81, 94 23 98 97 83 आणि 86 05 58 63 76। ग्रोबिक कंपनीच्या मुदतवाढीचा ठराव सभागृहात सर्वांच्या संमतीने नामंजूर करण्यात आल्याची माहिती नगराध्यक्षांनी दिली आहे। पाहूया। आज सर्वसाधारण सभामध्ये ते मुद्दा घेतला गेला की आपण मुदत वाढूया की नाही। तर हे काउन्सिलचा निर्णय होता। सर्व नगरसेवक, फक्त भारतीय जनता पार्टी नाही, भारतीय जनता पार्टी, शिवसेना, उभाटा, काँग्रेस सगळ्यांनी ते ठराव घेतला आहे की मुदत वाढून द्यायची नाही आहे। कारण आपण खरं पद्धतीने आणि नियमानुसार बघितलं तर हे पॉईंट्स जे मी बोलणार आहे ते घटना झाली। आपण जेव्हा हे बिल्डिंग जे आहे ते कल्चर सेंटर आहे, कल्चर सेंटरसाठी रिझर्वड आहे, आपण मॅपमध्ये ते बघू शकते। तरी पण जेव्हा आम्हाला हे पत्र भेटलेलं की 15 दिवस, फक्त 15 दिवससाठी त्यांना हे पाहिजे, तर आम्ही सहकार्य केलं कारण आपले मुलांना रोजगार भेटत होतं। पण जेव्हा कॉन्ट्रॅक्ट पण आपण बघणार त्याच्यामध्ये लिहिलं आहे की 15 दिवस नंतर आपण चावी आम्हाला आणून द्या। त्यांना माहिती आहे की आम्ही हे जागा परमनंटली देणार नाही आहे। ते तेव्हा पण शोधत होते जागा। सावंतवाडी शहरमध्ये खूप बरेपैकी जागा आहे जिथे आपण हे आपला ग्रोबिक टेक्नॉलॉजी असू दे की कोणी पण असू दे, ते असं आपला व्यापार तिथे करू शकते। हे बिल्डिंगमध्ये दुसरी गोष्टी जे झाली की आपण 1 रूमची मुदत दिलेली, त्यांनी 3 रूम वापरले। अनफॉर्च्युनेटली आपला जे व्हिडिओ होतं काल त्याच्यामध्ये दुसरी रूम ज्याच्यामध्ये 12 ते 15 कम्प्युटर्स होते ते आपले सावंतवाडीच्या नागरिकांना बघितलं नाही आहे। ते 15 कम्प्युटर्स तिथे 1 महिना, मिनिमम 1 महिन्यासाठी तिथे चालत होते। आम्ही जेव्हा तिथे गेले आणि प्रश्न विचारलं तर त्याच्यावर आम्हाला चांगलं उत्तर नाही भेटलं। आम्ही परत त्यांना जेव्हा विचारलं तर आमच्याशी उलटं प्रश्न विचारणं ते चुकीचं होतं। हे सगळं आमचे काउन्सिलनी आज बघितलं आहे आणि हे निर्णय जे घेतलं होतं बिनविरोध, हे निर्णय जे घेतलं होतं हे आमचे काउन्सिलनी घेतलं आहे। कारण हे बिल्डिंग आपला कल्चरसाठी रिझर्वड आहे आणि असं नाही आहे की रोजगार आम्हाला करायचा नाही आहे। आम्हाला पण सावंतवाडीच्या लोकांचा रोजगार बघायचा आहे। आपल्याला माहिती आहे हल्ली आम्ही 27 लोकांना लाडपाल योजनावरून आपल्या नगरपालिकेत सामील केलं आहे। तेच अनुसार आम्ही रोजगारसाठी खूप प्रयत्न करत आहे की मँगो 2 हॉटेलमध्ये काय करू शकते, तेच पद्धतीने हेल्थ सेंटरमध्ये काय करू शकते। आमच्या तेच ध्येय आहे की सावंतवाडीच्या लोकांसाठी काय करूया। तर जेव्हा लोक हे प्रश्न विचारतात, मी सगळ्यांना विनंती करेन की ह्याच्यामध्ये नगरपालिकेवर जे अन्याय झाला आहे त्याच्यावर लक्ष द्या आणि जे मुद्दे, खरे मुद्दे आहेत त्याच्यावर लक्ष द्या। रूम रेंट तर आम्ही ठरवलंच नव्हतं। ते 15 दिवससाठी एक रक्कम आम्ही मोजून घेतलेली, ते प्रशासनाची सल्ला घेऊन घेतलेली आणि हे जागा कधीही परमनंट आम्ही देणारच नव्हते। त्यांना माहिती आहे आणि त्यांना सांगितलं गेलं होतं की आपण प्लीज दुसरी जागा शोधा। 1,18,000 आता काय झालं आहे की ह्याच्यावर प्रशासन निर्णय घेतील की कसं। आम्ही 15 दिवससाठी दिलं होतं, आता ते 1.5 महिने त्यांनी वापरलं आहे आणि 1.5 महिने आता माझं असं पण म्हणणं आहे की आपल्याला हे करायचं आहे तर 15 दिवस आपण वापरलं तर आपण प्रशासनाकडे परत येऊ शकत होते, त्यांना सांगू शकत होते की आम्हाला अजून 1 महिना द्या। आणि ह्याच्यामध्ये आम्ही कोण पण होतं ना, तर आम्ही पैसे भरून घेतले होते। असं परिस्थिती नाही आली होती की आम्हाला त्यांना दरवेळी नोटीस द्यावं लागते की प्लीज नगरपालिकेचे पैसे भरा। कारण हे पहिल्यांदा असं नाही झालं आहे, अगोदर पण नगरपालिकेकडे हे घटना झाली आहे की 2 ते 3 महिने आपले मुलांचे पैसे भरलेले, त्याच्यानंतर मुलांना पैसे दिले नाही आहे। 6 महिने पैसे दिले नाही आहे।
उद्या उठून ते मुलांना 40 मुलांना पैसे नाही भेटले तर ह्याच्यासाठी नगरपालिका जबाबदार आहे. आणि आता नगरपालिकेनेच पैसे नाही दिले आहे, तुम्ही 1 महिन्याचे अजून वापर केला आहे आणि नगरपालिकेने ते पैसे नाही दिले आहे, उद्या उठून आपण बाकीच्या लोकांना पैसे देणार? तर हे जबाबदारी आमची पण आहे. आम्ही विश्वास ठेवला होता आणि त्यांनी प्री पेमेंट केलं होतं 15 दिवसाचं.